मॉर्निंग मित्रांनो, मी नितीन तुमचं स्वागत करतोय पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आज आपण निघालोय महाराष्ट्रातील फेमस जो पॉप्युलर वॉटरफॉल आहे देवकुंड वॉटरफॉलला, आणि आपण दामिनी घाटाच्या स्टार्टिंग पॉइंटला थांबलोय। पाठीमागं व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे, त्यामुळे आम्ही इथं थांबलोय थोडं। आपल्यासोबत मित्र आहेत माझे, भाऊसाहेब आणि हर्षल रेगर। तर मित्रांनो, फोटो वगैरे आपले काढून झालेत, काही रील्स पण बनवल्यात आम्ही, आणि आता आपण इथून निघतोय। एक पाऊण ते एक तास आपल्याला लागणार आहेत ना। आता आपण आता इथून निघूया। I'm marveling your eyes, swimming in your sky. Never been this high or this high. You feel like kryptonite, sparks fly like dynamite, reflecting in your light, beaming bright. You know I'm so much stronger when you're touching me. A power I can't handle, but I know I need. One look and I'll surrender. You're why my heart beats. From day one to forever, you'll be saving me. You'll be saving me. आपण पोहोचलेलो आहोत आणि हे बेस विलेज आहे, भिरा गाव म्हणून आहे, भिरा विलेज म्हणून। आणि इथून आपल्याला ट्रेक चालू करायचा आहे। इथून जवळपास 4 ते 4.5 किलोमीटरचा ट्रेक आहे। जवळपास 1.5 ते 2 तास लागतील नॉनस्टॉप गेल्यानंतर, आणि शूट वगैरे आपण करत जाणार आहोत, त्यामुळे आपल्याला थोडा लेट होणार आहे। इथं पार्किंग आहे, 4 व्हीलरची आहे, 2 व्हीलरची आहे। 2 व्हीलरसाठी 50 रुपये आणि 4 व्हीलरसाठी 100 रुपये पार्किंग आहे। आणि इथून आपल्याला आता ट्रेक चालू करायचा आहे। इथून आपल्याला जायचं तर आपल्याला जवळपास 2 तास लागतील। 4.5 किलोमीटरचा ट्रेक आहे। तर मित्रांनो, इथे एक ऑब्झर्वेशन लक्षामध्ये आलेलं आहे, ते तुम्हाला सांगणं गरजेचं आहे। आणि खूप चांगली गोष्ट आहे, या ठिकाणी चेकिंग होते, सर्वांच्या बॅग चेक केल्या जातात। काही प्लास्टिक वस्तू वगैरे जर असतील तर त्या काढून घेतलेल्या जातात, आणि काही मद्यपान वगैरे स्मोकिंगचे जर काही तुमच्याजवळ वस्तू असतील त्या पण ते काढून घेतात। चांगला इनिशिएटिव्ह आहे, आणि असंच प्रत्येक पर्यटन स्थळावरती केलं गेलं पाहिजे, जेणेकरून पर्यावरण जे आहे ते आपलं सुव्यवस्थित राहील। निसर्गाने परिपूर्ण असलेला देवकुंड सुंदर ट्रेक आहे। या ट्रेकच्या सुरुवातीलाच आपल्याला एक सुंदरसा लेक बघावयास मिळतो। या लेक पॉइंट व्ह्यू वरनं आपण कुंडलिका व्हॅलीचा व्ह्यू बघू शकतो। या ट्रेकमध्ये आपल्याला पाण्याचे 2-3 सुंदर ओढेही लागतात। तर मित्रांनो, ही आहे कुंडलिका व्हॅली, खालच्या साईडला आहे, आणि इकडं वरतो आपण इकडनं येऊ शकतो कुंडलिका व्हॅलीचा व्ह्यू बघायला। आता आपल्याला इकडे जायचं आहे खाली। हे पर्यटन स्थळ प्लास्टिक मुक्त करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारचे सूचना फलके लावलेले दिसतात।
तर मित्रांनो, या ट्रेकमधला जो सर्वात सुंदर पूल आहे, एक लाकडी पूल आहे, त्याच्या जवळपास आपण आलो आहे. आता समोरच तो आपल्याला पूल बघायला मिळेल. एका ओढ्यावरती तो पूल बांधलेला आहे, कारण पावसाळ्यामध्ये जास्त पाणी असते ओढ्याला आणि तो क्रॉस करण्यासाठी थोड्या अडचणी येतात, कारण फ्लो जास्त असतो पाण्याला. त्यामुळेच एक पूल बांधलेला आहे, लाकडी पूल. इथल्या गावकऱ्यांनीच बांधलेला आहे तो. आता त्या पुलावरून आपण जाणार आहोत. ज्याने कोणी रस्ता बनवलाय ना, लय चुकीचा बनवलाय. कसं वाटतंय? लय बेकार वाटते. आणि फायनली 2 तासाच्या ट्रेक नंतर आपण वॉटरफॉलच्या जवळ पोहोचतो. देवकुंड वॉटरफॉल हा रॅपलिंगसाठी प्रसिद्ध आहे आणि लकीली आपल्याला या ठिकाणी एका ग्रुपचे रॅपलिंग ही बघावेच मिळाले.
संडे असल्या कारणाने या ठिकाणी भरपूर पर्यटकांची गर्दी बघाव्यास मिळत होती. शक्यतो हा ट्रेक तुम्ही विकेंडला किंवा विकेंडच्या अगोदर ऑफ डेलाच करायला हवा. तर मित्रांनो, या व्हिडिओचा शेवट आपण इथेच करतोय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनल. आता इथून आपण समोर जाणार आहोत. एक सिक्रेट वॉटरफॉल म्हणून आहे, तो पण फेमस पॉईंट आहे, तिथं आपण जाणार आहोत. तो जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सिक्रेट वॉटरफॉल बघायला मिळेल. आता आपण सिक्रेट वॉटरफॉलला जाणार आहोत. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.